शेमारूच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शाळेत पोरांना एवढं शिकवता, चांगले संस्कार करता, अरे एवढी शिकली सवरलेली माणसं तुम्ही असं वागायला लागलं म्हणल्यावर कसं चालायचं? सरळ याच्या गुत्त्यात तुम्ही घुसलात, धुडकूच घातलात आणि गुत्ता फोडला. सोपत का तुम्हाला? सोपत आहे. माझं लय नुकसान झालंय पाटील, मला यांनी त्याची भरपाई करून दिली पाहिजे. दामळे अहो, तुमच्या दारूच्या दुकानानं गावातले किती संसार मोडले, किती आयुष्य बर्बाद झाली, त्याची नुकसान भरपाई कोण देणार? काय धोत्रे सर, फुलपगार सर, काय म्हणणं तुमचं याच्यावर? आमच्यामुळे जांभळेंचं जे काही नुकसान झालंय ते नुकसान भरून द्यायला आम्ही तयार आहोत, पण आमची एक अट आहे. पाटील, आता गुन्हेगारच आपल्याला अटी घालणार का? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ते आधी काय म्हणतात ते ऐकून तर घेऊया. आमची अट फक्त एवढीच आहे की आम्ही जे नुकसान भरपाई म्हणून पैसे देऊ त्या बदल्यात त्याने दारूचा गुत्ता बंद करून तिथे एक दुधाची डेअरी टाकावी. एकदम बरोबर बोलले सुपरवायझर. काय मंडळी? एकदम बरोबर, अगदी मनात लगावलं. पाटील साहेब. हा बोला धोत्रे सर. मुलांना मास्तर जग बघायला शिकवतो हे खरं आहे, मान्य आहे आम्हाला, पण खरं त्यांना जग अनुभवायला मिळत असतं ते त्यांच्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टींमुळे. खरंय धोत्रे सर. आणि त्यांना त्यांच्या जगात जर शेजारी पाजारी रस्त्यात गटारात अशी झुंगून पडलेली दिसत असतील तर काय व्हायचंय त्यांचं? मला शाळेत मुलं सांगायची, सर काल माझ्या बापानं दारू पिऊन आईला जोड जोड जोडलं, काळ जाता कालवा कालवायची सर माझ्या. सर आवरा स्वतःला. मी किती आवरू स्वतःला? स्वतःला खूप आवरण्याचा प्रयत्न केला, शेवटी मग मीच म्हटलं सर मी एकटे नाही आहात म्हणले. मग मी आहे तुमच्या सोबत. हो हो. हे कुसुम, या कुसुम सारख्या किती जणींच्या संसाराची राख रांगोळी झाली आहे. शेवटी मग आम्ही म्हणलं आपण हे सगळं अनुभवून बघावं म्हणून गेलो गुत्त्यात, नाहीतर ह्याच्या आधी गुत्त्याकडे पाहिलं तरी का आपण? शेवटी आत गेलो म्हणलं काय चाललंय बघाव, हे असे ते कसले ते देशी दारूच्या बाटल्या, घाणेरडा वास, शेंगदाणे फुटाने, लोक दारू प्यायला लागलेले, शिव्या घालायला लागलेले, आम्हाला राहावलं नाही. शेवटी म्हणलं एक धक्का आऊर दो जांभळे का गुत्ता तो. तुम्हालाच काहीतरी झालं म्हणून धावत आलात ना. दाम्या कुठे दिसला? त्याला कसं दिसत्याल नामदेवराव? तुम्हाच नाही कसं ठाऊक त्याला नामदेव दिसला म्हणून? आता तुम्हीच म्हणाल ना नामदेवराव दिसलेत म्हणून? कुठे पाहिला कुठे पाहिला? गर्दी तुम्हाला बघायला नाही, आमच्या दाम्याला बघायला गर्दी झाली. तुझ्या आईला तुमच्यामुळे माझी इज्जत जाते, तुमच्यामुळे माझी इज्जत जाते. काय झालं? काय बोल बोल. बकुळा बकुळा, अग तू इथे कसे पाय आलीस मला सांगायचं, मी आलो असतो मोफेड घेऊन. सरपंच आमचा आमचं दाम्या बघा काय करतो मगापासून. काय झालं? काय त्याला नामदेव दिसलाय? तुमचा दाम्या आता संत दामाजी होणार, त्याला आज नामदेव दिसले, उद्या एकनाथ, मग ज्ञानेश्वर, मग पुष्पकिमान, त्यात अण्णा आणि परिवार, आणि आपण सगळ्याचे हात दाखवणार. सरपंच तुम्ही याल माझ्यावर, इमानात इमानात बसायची सवय नाही ना मला. अरे सरपंच कसला वागताय, त्याला बकुळा वाहिनीचा नामदेव दिसलाय. चला घरला चला घरला चला. मी मोपेड घेऊन तो घरला सोडतो. चला मी नाव्या काकाला पाहिला, अण्णा माझ्या समोर उभा होता, माझ्या संग बोलला सुधी. चला घरला चला. इतकी वर्ष आमचा खानदान तुम्हाला कधी बोलला? आज पहिल्यांदा बोलला. मग ते ऐका सर, काय आपला घरी चला घरी चला. काय घरी काय जेवण ठेवलं जेवण? वातावरण गंभीर दिसत, अण्णा चिडले. बकुळा केडा आहे त्यो, त्याचा जीव आहे नाम्या काकावर म्हणून त्याला आठवण येते. मेलेला माणूस कसा दिसल? सरपंच मला सोडा, मला सोडा. अगं बकुळा तुला धरलंय कुठे सोडायला? सोडा.
काळजी करू नको तू बस इथे अग आपल्याला आम्हा पैसा येते घेतो टाक तू बस बस आज कोण येतोय कोण येतोय अण्णा या बस बस टरक घ्यायचं आपल्याला बस चला तुम्ही चला तुम्ही जागेवर जा तुम्ही तू बस चल घेऊया टरक त्यो नीट बसा मी तुमचा नवीन शिक्षक आहे. नाव काय तुमची सांगा पटापटा. केवडा कुमार गंधे. केसर डहाळे. माझं नाव हकले भगवान. ए चुप. हुसेन भगवान. चंपा चंपा माळवे. चमेली चमेली वेलबुट्टे. गोसावी कमलाकर गोसावी. अरे तुमच्या गावात काय सगळ्यांची पानं फुलं झाडांचीच नाव आहेत का काय रे. आमच्या गावाचंच नाव फुलगाव आहे ना सर. आहे ना सर. ओ मास्टर तुमचं नाव काय. नीळकंठ धोत्रे. मास्टर तुमच्या नावात पण फुले सर. असू द्या असू द्या. तुम्हाला अभ्यास आवडतो का रे. हाड मला पण अजिबात आवडत नाही. चिक्की खाणार का. चिक्की ए घ्या चिक्क्या. सरपंच आहेत का. सरपंच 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 आहेत का. अहो सरपंच गावचा काय काय पलट केला तुम्ही. अहो दोन दिवस परगावी लग्नाला काय गेलो तुम्ही. इकडे गावाची पार पार बदलून टाकलं गाव. हा माझं घर कांच्या अंगाला आहे सरपंच. ही पिढा इथे कशाला आली. हे आपलं ठरलेलं नव्हतं. नामदेव सुखदेव. नाही हो नामदेव. मी सुखदेव जन्म दाखला आहे माझ्याकडे माझा. त्यो नामदेव इसर भळ आहे. आता काय बोलत थोड्या वेळानं आठवणार नाही त्याला. अरे नामदेव. अरे नामदेवाने लग्न केलं रे. माझा माझा हराणा आणा शाबास नामदेव. आता इकडे शाबास. अरे अरे नान्या गाढवा आण तो हारान यांचा हार तू घालतो. अरे वा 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 वा. मालक आशीर्वाद द्या लगीन करून आलो. अहो दोन वर्ष पोरी बघण्यात घालवली तेव्हा कुठे रत्न हाताला गावलं. तुम्हासनी बघायचंय बघायचंय तुम्हासनी. कसे परत एकदा दाखवतो. अरे वा कसे साहेबांनी बघायचंय. एक मिनिट दाखवतो दाखवतो. कसे कसे नाम्या कसे तू इतका मध्ये मध्ये येतोयस मग दिसणार कसे तुझं रत्न. मायला विसरलो. सोडा की त्या मुंडावळ्या. आता कोणत्या मुंडावळ्या. अरे मायला विसरलोत नाही का. नाम्या नाव काय रे बायकोचं. आम्ही नाही जा. अरे उखाण्यात घेऊ नकोस नाव. नुसतं नाव सांग की मर्दा. सांगू. बकुळा बकुळा होय. बोल नाम्या तुला काय बक्षिस देऊ लग्नाची. आता म्या काय सांगू. मी फक्त बायकोला आशीर्वादासाठी घेऊन आलो इथं. नाही पटपट बोल काय पाहिजे तुला. आता तुम्हाला काय मालक कोऱ्या कागदावर सही मागितली तरी बी तुम्ही द्याल. दिली कोऱ्या कागदावर सही दिली. तेवढेच 11 रुपये वाचले. 11 वेळा सही करायला तयार आहे कोऱ्या कागदावर. गण्या कागद आण. पण मालक ते गण्या कागद दे. दोन आहेत एक कागद तुझा आणि एक तिचा. आता बकुळा
पायफळ मालकांच्या. आता मीटिंग मधल्या समद्या माणसांना एकदाच वाकून नमस्कार करायचा. कसा? ए एक, ए दोन, ए तीन, असा नमस्कार. मालक जाऊ का? घरला आहे, वाट बघत असेल. काय आहे, चौकटीला मडक बांधायचंय. अरे बॉंग गाड्या, अरे लगीन झालं ना तुझं का बाप मिळालाय? अरे लगीन झाल्यावर चौकटीत मडक बांधत्यात का माप वॉलंटियर? माप वॉलंटियर नाही का, मायला विसरलोच. काय मालक, दोन चार लगीन झाली असती ना तर राहिलं असतं ध्यानात. बर मालक येऊ का मी? चल ग, चल. पाणी भरलंय आणि मी त्यात असं डुमक्या मारतोय. निळ्या हळूहळू, जास्त उडू नको ना तर डुंबून मरशील. अरे मेलो तरी चालेल. अरे हे पाणी प्रीतीचं व्यंक्या. पोहताना गाणी म्हणायची नसतात नाहीतर नाका तोंडात पाणी जात. ऐ माझा मूड घालू नको यार व्यंक्या. तुला काय कळतंय रे प्रेमातलं? मला सांग प्रेम म्हणजे काय. प्रेम, प्रेम म्हणजे डोळ्यासमोर झालेली चोरी. चोरी? पण ही चोरी नेमकी कधी होते, कशी होते समजतच नाही. आणि जे चोरीला गेलंय ते परत मागावसही वाटत नाही. आणि ज्याने ते चोरलंय त्याला भेटल्याशिवाय चैनच पडत नाही. विंक्या, तू पण प्रेमात पडलायस, त्याच्याशिवाय तुला असं बोलता यायचं नाही. हा माझं जाऊ दे, तू सांग तू कोणाच्या प्रेमात. आधी तू सांग, आधी तू सांग. अरे ते प्रीतीचं झुळझुळ पाणी सांग. काय होय ए, आमच्या दोघा सिनियर कोण सांग. हे मग पहिला मान कुणाचा? कसला? ते तुला काय करायचं रे? तुला फक्त विचारलं पहिला मान कुणाचा? यांचा. आहे ना, जा आता तू अंडुल बाऊलला घेऊन ये. काय? बांडू अंडुलला. अंडा बाऊल, अंडा बाऊल, अंडा बाऊल घेऊन ये. बाऊल अंडा. सांग आता. पोरगी गावातलीच आहे. अरे च्या, मला वाटले या गावातलीच पोरगी आहे. नवीन काय सांगितलंस? पोरगी कोण आहे? अरे तिची आई आमच्या पॉली हाऊस वर काम करते. म्हणजे घरात घुसून पटवलं तिला व्यंक्या. फुलाई. फुलाई फुला. मला माहित नव्हतं तुझ्या आवड अशी एकदम. काय बोलतोय? पण असू दे, तू माझा सासरा होणार व्यंक्या. अरे काय बडबडतोयस तू? अरे तिच्या पोरीच्या प्रेमात आहे मी शेवंताच्या. अरे मग मी तिच्याबद्दलच बोलतोय. शेव शू व्यंक्या. व्यंक्या, तू दगा दिलास मित्राला. ए हा डायलॉग मी पण बोलू शकतो. अरे शेवंता माझी आहे. अरे मित्राच्या लाईन वर तू लाईन मारतोस. लाईन म्हणू नकोस, माझं प्रेम आहे. अरे बेजा वजाबाक्या करताना मी पटवलंय तिला. अरे फुलाईनेच आमचं लग्न ठरवलंय, लवकरच आमच्या लग्नाची सुपारी फुटणार. हे लग्न होणार नाही. हे लग्न होणारच आहे. इकडे इकडे. ए आमच्या दोघात सिनियर कोण आहे? तुम्ही. हा मग पहिला मान कोणाच आहे? मालक का अचानक येणं गेलं? ओ बाहेर का उभे, या घरात या घरात या. मला सांग तुझ्या म्हशी मी कधी विकत घेतल्या रे? कोणच्या म्हशी? एकदा मी वडा कडल्या परसाकडे बसलो होतो, मागन म्हशी आली आणि दिली ढुशी. तेव्हापासून कंच्या बी म्हशीशी माझं जमत नाही. म्हशी सोडा, चहा पिताना कप बशी पण घेत नाही मी. चहा पिणार तुम्ही? बोला बोला. आता बोला काय? आता बोला. माझा नवरा इसर भोळा हाय, हे अख्ख्या गावाला ठाव हाय. हाय का नाही? ओ बाई, कोण आहे तुमचा नवरा? काय बी बोलू द्यात, हे कागद तर खोटं बोलत नाहीत. कुठे आला आपण? अरे येतो गोठा दिसायला लागलाय कुठला तरी, पण मला गावाचं नाव कळना झाले. एक काम कर, आवाज दे जरा मोठ्याने ओरड. ए कोण आहे रे तिकडे? अरे
जरा दमा दम दम दे दम दे ए कोण आहे रे तिकडे मलाच दम देतोयस अरे जरा मोठ्याने आवाज कर ना कोण आहे रे तिकडे ओ द्या पटकन नाही तर लय बेकार होईल बरं लय बेकार घनघन शिव्या देतो आपण दे दे शिव्या दे शिव्या दे तुमच्या आईच्या गावात तुमच्या मामाचं घर तुमच्या हा आणखी दे आणखी दे आणखी दे तुमच्या आईच्या भावाला विचवानं नांगी मारली तुमच्या आता सासू वरून दे तुमच्या सासूच्या तोंडात ओतलं ढेकण्याचं दूध तुमच्या आता बायकोवरून दे तुझ्या आईला तुझ्या काय माझं तोंड कशाला खराब करायला तू दे ना दोन चार शिव्या चल आपल्याला असली फालतूगिरी जमत नाही आईला आम्ही करतो ती फालतूगिरी अरे ए काय पाहुणं ते बाग झाल्या का झोपा इचारा पोरांना इचारा पाळ तूट हे कोण आहे तुमचाच आहे कौशल्याचा राम वरच्या अंगाला हिरी पासन तीन नंबर खोलीतला चौथा बाळ बेचा पाडा येतो हो बघू बे के बे बे दोन चार बेत्रिक आठ बेत्रिक आठ नशीब तो काल नऊ म्हणत होता आज आठ म्हणतोय उद्या परवा येईल सहावर गावाला पुढे जायची बिलकुल घाई नाहीये पाया भक्कम झाल्याशिवाय पुढे जायचंच नाही इचारा दुसऱ्याला इचारा ए तूट काय नाव काय तुझं किसना जमदाडे इष्णू जमदाड्याचा आईला म्हणजे माझा चल बाहेर चल सांग बघू शाहिस्ते गणाची बोट कुणी कापली म्यानं कापली याच्यान म्यानं कापली खरंच म्यानं कापली काप कापीच मल्ले प्या वाटत खरंच म्यानं कापली रडू नको रडू नको हो साहेब त्यातला पोरगा नाही यो अहो अख्ख्या खानदानाला मीच ओळखतो अहो साधू संतांचा परिवार याच काप कापीचे काय संबंध आहे सरपंच आता माझ्यावर माझा काय संबंध अहो तो शाहिस्तगण गोरा होता का काळा होता म्या नाही बघितलाय अहो गाव सोडून मी कधी बाहेर गेलोच नाही हा हा आरोप करताय माझ्यावर तुम्ही तू कधी बी बसरे चल या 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 बाहेर या चल शाहिस्त खानचा विषय संपला या आता दुसरं शाळा म्हणावी तशी तशीच ठेवले इथं वस्तुनिष्ठ शिक्षण दिलं जातं आता परवा मास्तरांनी पोरांना सांगितलं गायीवर निबंध लिहा आता आमच्या गोठ्यात भरपूर गाय आणून दिला मंडळी बा काय लिहायचं ते या वर्गातल्या शिक्षणानं समाधान मात्र झालं ना चला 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 अहो नाही काय त्याआधी एक एक वर्ग बघूया आणखी एक वर्ग काय रे एकच वर्ग तयार होता ना काय एकतर चहाचा कार्यक्रम तयार होता ना नाही चहा घेऊ पण एक वर्ग आता कशाला एक वर्ग एक वर्ग बघितला ना काय सरकारी माणसानं कसं शीतावरनं भाताची परीक्षा करायची असते आता ह्या वर्गात माझीच मुलं त्या वर्गात माझीच मुलं अहो पण अभ्यासात फरक असणार ना फरक ठेवतच नाही म्या मला आवडतच नाही फरक गावात जातपात नाही गरीब श्रीमंती नाही अभ्यासात बी फरक ठेवत नाही पहिलीला जे शिकवलं जातं तेच दहावीला बी कठीण आहे तसा अभ्यासक्रम कठीणच आहे जरा अहो पण आता पण मी नको पण चाप पाण्याचं बघ चला काय कवा धरणं ते हेडमास्टरला तयार करून ठेवलंय त्याला कवा बघणार काय वा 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 अहो चांगले शिक्षक अलीकडे मिळतात कुठे धोत्रे खरे अहो आम्हाला चांगला शिक्षक हवाच होता बरेच दिवसापासून हा तुमचं चांगलं आहे काय बायोडेटा बायोडेटा चांगला चांगला ये येस या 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 इंग्लिश आवडतं वाटतं तुम्हाला येस येस फेस नस फेस वा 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 बरं मला सांगा आधीचे शिक्षण कुठे झाले धोत्रे माझं तिहार गावदेवी अंडा सेल जोधपूर सेंट्रल वा वा म्हणजे बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे मी वा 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 धोत्रे घेतलं तुम्हाला शिक्षक म्हणून घेतला आज आमचा वर्ग सांभाळा वर्ग कर्तव्य करे दाखवा एकदा ही गुरं वळली की नोकरी पक्की एका महिन्याच्या वर शिक्षक टिकत नाही आमच्या शाळेत म्हणजे मी एकच दिवस हो म्हणजे बघून घेतो काय आहे ते हा घ्या मिस्टर गोंडे ए गो ए गोंडे काय सर हे धोत्रे सर हा नमस्कार सर नमस्कार याला सर तुझ्या बरोबर घेऊन जा ठीक आहे सर ठीक आहे या सर या येऊ का सर चल रे गोंडे टुणूक टुणूक तुम्हाला तुमच्या वर्गापर्यंत सोडतो या तुला टरक पाहिजे होता ना विकत आणलाय टरक मला पाहिजे होता अगं नाही का काल मोपेडवर हे उडले उडले ह्योच टरक पाहिजे ह्योच टरक पाहिजे
त्याला वेगळं कारण होतं. कारण कंचक असं ना, टरक ह्योच होता ना, जय आंबा माता इकत आणलंय आता. तो मायला जगताप ऐकतच नव्हता, त्याला चोरीच्या प्रकरणात आत टाकला आणि ह्यो टरक बाहेर काढला, जगाचा ताप गेला. आता पण बिन काय नाही, एक शब्द ऐकणार नाही. अगं एखादी गोष्ट तू मागितलंय मला दिलीच पाहिजे. पण त्या टरकात टरकात काय जीव गुतलाय नव. एक ड्रायव्हर भी ठेवलाय, तो रोज धंदा करल आणि रोकड आणून तुझ्या हातात भी देईल, पैशांची काळजी मिटल. चला बाबा, आता मला तुझ्यासाठी तालुक्याच्या गावाला जायचंय, सरकारी मदतीचे कागदपत्र सादर करायचे आहेत. येऊ कुठाने संघ जायला हरकत नाही. सरकारी मदत जेवढ्या लवकर पदरात पडेल तेवढ्या लवकर या दबाडक्यातनं सुटका होईल. घोटाळे, काय झालं? बकुळा, आज पहिल्यांदा तू मला नावाला हाक मारलीस. मी आबी येऊ तुमच्या संघ. नाही म्हणजे काम लवकर झालं तर सरकारी मदत तरी लवकर मिळेल ना. तू माझ्या संघ चल जाऊ टरकात. टरकात न आपला जायचं हो. आता सरकारने मदत दिल्यावर घेऊनच येऊ. आता 10-10 नोटा ठेवायच्या कुठ. वै वै, मी आता असती सांगून येते. कोणाला? आईसनी. म्या बाहेर गेल्यावर फिरायचे आणि घोटाळाच व्हायचा. आता घोटाळा तुझ्या संघ होणारच आहे. तू आणि मी एकाच टरकात आलेच. आजच काम पूर करते. आजच कामाला सुरुवात करतो. ए उडले उडले. मी मेलोय. अरे देव काय देवा मारुतीराया, तुझा सेवकच पाठवलास तो आमच्या मदतीला. थँक यू यंग मॅन. ओल्ड मॅन यंग ने ओल्ड ने कोण आहे? चल चिक्की खाणार शेंगदाण्याची. ए बाबा काय करतोयस? अरे त्याने आपल्याला मदत केली म्हणून द्यायला लागलो त्याला. त्याला आता भरवणार आहेस का चावून देणार आहेस? घ्या ना. नको खात नाही तो वाटतं ते. चल थँक यू. चला थांबा, तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे. काय दिसत नाही तो डोक्यावर पडलाय. चल थांबा, तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे. चल रे. अरे चक्की दिलं ना साल्या. हे बघा दाम्या, लेका नेम तुझा नाही, तुझ्या बापाचा चुकला म्हणून नको त्या यायला तू जन्माला आला. काय बोलता नाम्या काका? काय झालं नाम्या काका जिवंत. अरे नाम्या जिता हाय. अरे धावा काकू काकू, नाम्या जिता हाय. तूच पहिली आलीस. अब हे काय करताय? आता शेतकरी शेतात काय करणार? शेती. अब पण मेलेला शेतकरी कशी करणार शेतात शेती? कोण मेलय? म्या खाल्ली माती. आता त्या दाम्याने बघितलंय. आता काय म्या लपतो कुठतरी. इकडे कुठं घेऊन चाललीस तुम्हाला? ते आले. आता काय करायचं? म्या जातो. मी बाहेर चाललोय का आत? आत आलोय. आणखी काय करू? तू पण ये. मस्त वाटत ये बरे. मला काय करताय? लपलो. चला मस्ती.
करायला पाहिजे, मस्ती करायला पाहिजे. शिवे शिवे देशील देशील शिवे रोजगार मस्ती नुसते अभ्यास अभ्यासाच्या नावाने बोम शाळेत देशील की नाही अभ्यास करशील करशील अभ्यास अभ्यास करशील की नाही ना खोड्या करायच्या नाही सांगून ठेवतो आणि शिवा पण जायचं नाही. अरे पहा भारत माता धोत्रे सर धोत्रे तुम्हाला सांगतो पहिल्यांदा पहिल्यांदा या शाळेत मुलांना असं शांतपणे शिकताना बघतोय धोत्रे सर. हो सर हो सर. वा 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 बर तुमचा असा ज्ञान मार्ग चालू राहू दे काय वा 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 वा. धोत्रे सर एक विचारू का? विचारा ना सर. म्हणजे खाली बसून शिकवण्याचं कारण सर म्हणजे मुलांमधीलच एक होऊन शिक्षकाने जर त्यांना शिकवण दिली तर त्यांना पटकन लक्षात येईल असं मला वैयक्तिक रित्या वाटत सर. वा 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 क्या बात आहे क्या बात आहे क्या बात आहे. तुम्हाला सांगतो धोत्रे सर तुमच्या सारखे शिक्षक असतील तर शैक्षणिक क्रांती लांब नाही. हो सर. आणि बाहेरच्या क्रांत्यांचा आवाज येऊ नये म्हणून मी सगळे दार खिडक्या बंद करून ठेवतो सर. एवढ्याच क्रांतीचा आवाज आला पाहिजे वर्गात. बर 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 मी आता येतो. तुम्हाला डिस्टर्ब कोणी करणार नाही. कुणी केलं ना सर डिस्टर्ब तर आहे ना तुम्ही समजून सांगत चला त्यांना. तो गोंडे खूपच घोळतो सर मध्येच. मी सर सांगू त्याला. हो हा मी सांगतो त्याला. सांगा तुमच्या पद्धतीने शिकवा बरं का. हो सर. अभ्यास करा अभ्यास करा. बरं येऊ. हो हो येतो येतो. दरवाजा लुटून घ्या सर. मी येतो सर. नाही तुम्ही थांबा तुम्ही थांबा तुम्ही शिकवा. हो सर. अभ्यास करा रे अभ्यास करा. अरे आकडी आले आकडी आले थांबा थांबा थांबत जायला. अरे बापरा देवी आले. नारा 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 नवरा नवरी इकडे या आशीर्वाद घ्या या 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 या. हा पाय पडा अगं तुम्ही इकडं चला निघा निघा निघा. देवी देवी बोल देवी. देवी नाही देवाय. बरं देवा बोल देवा. सरपंच मला वाचवा सरपंच मला वाचवा. देवाला मी सरपंच वाचवणार देवाला मी सरपंच वाचवणार. हा देव पाहिला आशीर्वाद आहे. देव पाहिला आशीर्वाद आहे. नामदेव पाहिला. चला सार्वजनिक समारंभ सुरू करा. यो याडा झालाय. आईच्या मी नामदेव काकाला पाहिलाय. अरे बोंगाड्या फोटोत पाहिला असेल. नाही असं खरं खुर जिवंत पाहिलाय. अरे पण ज्या गावाला जायचं नाही त्या गावचा रस्ता धरायचा कशाला. सरपंच म्हणले बकुळा कुठं दिसत नाही जा बोलवून आण म्हणून गेलो आहे ना. सरपंच हे दोनदा झालं. नाही आई शपथ अण्णा पहिल्यांदाच ह्याला पाठवलं तिकडं. ते नाही दाम्याने नाम्याला पाहिलं हे दोनदा झालंय. काय गौड मंगल आहे तेच कळत नाही. माझा नवरा देवा घरी गेलाय. पण मी त्याला तुमच्याच घरी पाहिलाय. एक डाव बघूनच घेऊ आमचा दाम्या खरं बोलतोय की खोटं ते तरी कळल. गप्परा गप्परा गप्परा.